मराठा आरक्षणासाठी सर्व पक्षांनी एकत्रित येऊन प्रयत्न करावेत, अन्यथा मराठा समाजाच्या उद्रेकाला सामोरे जावे लागेल, असा इशारा माजी शिक्षण सभापती सुनीलदादा काटकर यांनी दिलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात संपूर्ण जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पाठिंबा देण्यासाठी मराठा समाजातले बांधव पसरले आणि जिल्ह्याचं ठिकाण म्हणून याही ठिकाणी सर्व मराठा बांधव पोषणाकरता आणि पाठिंबा देण्याकरता बसलेले. समाजामधला उद्रेक आणि सगळी परिस्थिती बघता शासनानं आता मागं पुढं न बघता फर्स्ट भूमिका घेऊन आरक्षणाच्या संदर्भात हा जो प्रश्न आहे तो घसाला लावणं गरजेचं. मराठा समाज संपूर्ण महाराष्ट्रभर एकवटताना पाहायला मिळतोय आणि एकंदरीत टी व्ही पाहिल्यानंतर जाणीव होते असं काय मोठ्या प्रमाणात उद्रेक होईल का काय, परंतु सर्व राजकारण्यांनी ते कुठल्या पक्षाचे आहेत हे न बघता सर्वांनी जसं सर्वांनी मराठा समाजातील बांधवांच्या मताचा उपयोग करून घेतला तसा आता सर्वांनीच म्हणजे कुठलाच पक्ष त्याला अपवादात्मक नाही, सर्वांनी मिळून एक ठोस भूमिका घेऊन मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठीची भूमिका प्रत्येकानं घेतली पाहिजे. आता केवळ सत्तेत असणाऱ्यांना हे सत्तेत आहेत म्हणून त्यांना टार्गेट करून कुठंतरी विषयांतर करण्यापेक्षा सर्वांची जर मानसिकता ध्येय आणि उद्दिष्ट जर एक असेल तर निश्चितपणानं याच्यावर मार्ग निघून मराठा समाजाला न्याय मिळेल, अन्यथा मराठा समाजामधला उद्रेक पाहता हे आता थांबल असं वाटत नाही, कारण ह्याच्यावर ठोस भूमिका शासनाने आणि सर्वांनी मिळून घ्यावी. श्रीमंत छत्रपती उदयन महाराज या मराठा आरक्षणाच्या संदर्भात कायदेतज्ञाशी बोलून वेगवेगळ्या प्रकारे छत्रपतींनी जर ह्याच्यामध्ये लक्ष घातलं तर मनोज जरांगे पाटलांना सुद्धा वाटते की हा प्रश्न तसाला लागेल मार्गी लागेल. माझं सर्व शासनातील सर्वांना जे शासनकर्ते मी आता पक्षाचं म्हणून कोण इथं बसलेलं नाही, मराठा म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी बसलेलो आहोत, बस अशी भूमिका घेऊन जो वंचित पीडित दुर्लक्षित आत्तापर्यंत झालेला मराठा समाज आहे त्याला न्याय मिळवून द्यावा हीच विनंती सर्व मराठा बांधवाच्या वतीने करतो. आणि मराठा बांधव जेवढा आक्रमक आहे जेवढा देशाच्या ज्या काही देश सेवा करत असताना मराठा बटालियन अग्रेसर असतात, मराठा युद्धभूमीवरल्याही युद्धाला कधीही न घाबरता सामोरं जाण्याची त्याची ज्या पद्धतीनं प्रती आहे त्या पद्धतीनं मराठा हे आंदोलन करत असताना शांततेच्या मार्गानंसुद्धा करताना आपल्याला पाहायला मिळतं. परंतु काही जे तरुण बेकार त्यांना चटके सोसावे लागले सहन करावं लागले भोगावं लागले त्या उद्रेकातून काही ठिकाणी उद्रेक होताना पाहायला मिळतो आणि पुन्हा एकदा सर्व समाज बांधवाच्या वतीनं शासनाला आणि संपूर्ण शासनातील जे प्रतिनिधी आहेत लोकप्रतिनिधी आहेत की जे हा निर्णय मनात आणलं तर लगेच घेऊ शकतात, कारण प्रत्येक गोष्टीवर शेवटी मार्ग असतो पर्याय असतो आणि पर्याय सगळ्यांनी मिळून जर ठरवलं तर याच्यावर निश्चितपणानं निघेल आणि तो निघावा एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा असलेल्या सर्व मराठा बांधवांना आम्ही पाठिंबा व्यक्त करू मी विनंती करतो की शांततेच्या मार्गाने कारण हा लढा आहे तो मला वाटते अंतिम टप्प्याकडे जाताना पाहायला मिळतो.
त्यामुळे निश्चितपणानं आरक्षण मिळेल अशी मला मनापासून खात्री वाटते. या ठिकाणी आंदोलन करते मोठ्या उत्साहात, म्हणजे मोठ्या स्वयंभू प्रेरित असे आहेत सगळे. आता इथलं नियोजन बघितलं की कोणी कुठल्या दिवशी इथं बसायचं, म्हणजे इथं जर असं पाहायला गेलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की मोठ्या प्रमाणावर इथं बांधव येऊ शकतो, परंतु शासनालाही कुठं अडचणीत न आणता, सर्वसामान्य जनतेला सुद्धा अडचणीत न आणता शांततेच्या मार्गानं आणि शिस्तीत आंदोलन व्हावं याकरता त्यांनी नियोजन केलेलं आहे. म्हणजे कुठल्या गावची कधी येणार आहे, आता इतर बांधव सुद्धा जातात, दलित बांधव सुद्धा इथं बसले. रासू गवई गटाचे प्रमुख कार्यकर्ते त्यांनी आत्ताच सांगितलं की आम्ही या मराठ्यांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे त्यांना पाठिंबा देण्याकरता काही मुस्लिम बांधव सुद्धा आहेत की जे म्हणजे सर्व जातीतल्या आता राजकर्त्यांना माझी एवढीच कळकळीची विनंती की आता तुम्ही सर्वांनी जातीचं फायदा घेऊन राजकारण करणाऱ्यांनी तर मला वाटते लक्षात ठेवलं पाहिजे, कारण छत्रपती उदयन महाराजांची भूमिका पहिल्यापासून जात पात न मानणारी, हे माणूस म्हणलं की ती एक जात. अशा वेळेला सर्व जाती धर्मातील लोक आता त्या मराठा बांधवांना पाठिंबा देण्याकरता पुढे येताना पाहायला मिळत आहे. त्यामुळं निश्चितपणानं हे आंदोलन शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये चाललेलं पाहायला मिळते आणि सरकारने आता मराठा बांधवांचा अंत न बघता हे आरक्षण द्यावं एवढीच आम्हा सर्व बांधवाच्या वतीने.